नमस्कार, मिगल नाव अर्जुनराव। आज आम्ही शमंतक म्हणीचे कहाणी ऐकूया। सुखदेव गोस्वामीनं भागवत पुराण परीक्षित महाराजाक सांगताना शमंतक म्हणीचे कहाणी सांगला। सत्यजित महाराजाक सूर्यदेवानं शमंतक म्हणी दिलेला। त्या शमंतक म्हणी तो गळा बांधून द्वारका वता। द्वारकाचे जण सूर्यदेवाला म्हणून लेखून श्रीकृष्णाला गिफ्ट वताती। श्रीकृष्ण म्हणता त्या सूर्यदेव नाही, त्या सत्यजित महाराजू शमंतक म्हणी गाणलायला। द्वारकाकू सत्यजितू त्या शमंतक म्हणीचे स्थापन करता। प्रत्येक दिवस त्या शमंतक म्हणी तक मस्त भंगार देता। कोण त्या शमंतक म्हणी क्रमान पूज करतात की तंग केन्नाय चांग जाता। त्यांना श्रीकृष्ण म्हणता शमंतक म्हणी तू यदवाल रायू उग्रसेनाक दे। जलारी सत्यजित आश्यमितीना ऐकना। सब दिवस जत्तरी सत्यजितल भाऊ प्रसेना रन्नाक बेटेक पत्ता। रन्नाक बेटेक पत्ताना तो ते शमंतक म्हणी कळा बंधून नसता। वट्टेरी एक सिंह मारून त्या शमंतक म्हणी एक गुहे भितर उरता। त्या गुहे भितरी महाराज जांबवन त्या सिंहूक मारून त्या शमंतक म्हणी त्या कुत्ता खेळू दिता। थई द्वारकातू सत्यजितल भाऊ प्रसेना ये निमित्तीनं तो लेखता श्रीकृष्णानं प्रसेनाक मारून त्या शमंतक म्हणी कळला। या ऐकून श्रीकृष्ण सज्जना वट्टू प्रसेना सोदू वता। वट्टेरी प्रसेना शोध दिसता। ಸ್ವಲ್ಪ मुखार वतना ते सिंह शोध दिसता। तका श्रीकृष्ण म्हणता मी अंगार अभ्याती गुहे भितर उचून पडून येता। भितर वतना थई एक सांड चेडा लागी त्या शमंतक म्हणी दिसता। त्या शमंतक म्हणी कडू वतना महाराज जांबवंत येऊन तंगेल युद्ध जित्ता। तंगेल युद्ध 28 दिवस चलता। त्यांना महाराज जांबवना कळता या श्रीकृष्ण साधारण मनुष्य नाही। या श्रीकृष्ण देव आणि तो देवा लागी आत्मसमर्पण करता। श्रीकृष्ण जांबवनाक शमंतक म्हणी विषयी पुरा सांगता। जांबवन भक्तीन त्या शमंतक म्हणी दीवन तगल दूव जांबवती का पेटेता। थई द्वारकातू श्रीकृष्ण ये निमित्तीनं त्यांनी दुर्गा मातेल पूज कर नसताती। द्वारका भितर श्रीकृष्ण येताना श्रीकृष्ण सत्यजिता आपयता। जल्लल घटनेचे विवरण करून त्या शमंतक म्हणी सत्यजिता दिता। सत्यजिताक मस्त मनस्ताप जाता आणि तो त्या शमंतक म्हणी आणि त्याचा दूव सत्यभामा वट्टू वाडी करता। श्रीकृष्ण त्या शमंतक म्हणी घेना आणि सत्यजिता दिता आणि सत्यभामा वट्टू वाडी करता। या प्रसंगात सीख कसं म्हणणारे आमक लौकिक संपत्तीच्या आशी असूनच आमका देवाल भक्तीन मितीन मात्र मन तृप्त जाऊच्या। हरे कृष्णा।